हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू क्रोशे विथ मेधावीजा. आज आपण बघणार आहोत हे क्रोशेट टुलिप फ्लॉवर्स विथ स्टेम कसे करायचे. चला तर सुरू करूयात आजचे ट्युटोरियल. मी इथे घेतलेला आहे 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यान. थिकनेस आहे 1 mm. तुम्ही वूल कॉटन मिल्क कॉटन यान घेतलीत तरी चालेल. ॲप्रोप्रिएट हुक घ्यायचा आहे. मी इथे घेतलेला आहे 2.5 mm. सुरू करूयात मॅजिक लूपने. मॅजिक लूप सिक्युअर करण्यासाठी मी इथे एक चेन करते आहे. या मॅजिक लूपमध्ये मला पहिल्या राऊंडसाठी पहिल्या रोसाठी 7 सिंगल क्रोशेज करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7. टेल एंड ओढली की आपलं मॅजिक लूप लहान होणार आहे. पहिला राऊंड आपण कंप्लीट करूयात. पहिल्या सिंगल क्रोशेला स्लिप स्टिच करून इथे ही जी टेल एंड जी आहे ती सुद्धा आपण आपल्या बरोबर घेऊयात. फर्स्ट राऊंड आपला कंप्लीट झाला. सेकंड राऊंडसाठी प्रत्येक राऊंडसाठी आपण चेन 1 ने सुरुवात करणार आहोत. जिथे स्लिप स्टिच करतो तिथे चेन 1 ने सुरुवात करणार आहोत. सेकंड राऊंडसाठी प्रत्येक स्टिचमध्ये मला 2-2 सिंगल क्रोशेस करायचे आहेत. बेसिकली आपण प्रत्येक स्टिच जी आहे ती वाढवत आहोत. 1 2. नेक्स्ट स्टिचमध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशेस 1 2. याचप्रमाणे आपण थ्रू आउट राऊंड करणार आहे. टोटल आपले 14 सिंगल क्रोशेस या सेकंड राऊंडमध्ये होतील. आपले 14 सिंगल क्रोशेस इथे झालेले आहेत. दुसरा राऊंड आपण इथे फिनिश करणार आहोत. पहिल्या सिंगल क्रोशेला स्लिप स्टिच करून आपण दुसरा राऊंड कंप्लीट करूयात. याप्रमाणे चेन 1. तिसऱ्या राऊंडसाठी आपण एक सिंगल क्रोशे नेक्स्ट स्टिचमध्ये SC इनक्रीज म्हणजेच इथे एक सिंगल क्रोशे नेक्स्ट स्टिचमध्ये SC2 म्हणजेच इनक्रीज. याचप्रमाणे आपण थ्रू आउट राऊंड करूयात. टोटल आपले 21 सिंगल क्रोशेस होतील. SC SC2 SC SC2 याचप्रमाणे. तिसऱ्या राऊंडमध्ये इथे आपले 21 सिंगल क्रोशेस झालेले आहेत. पहिल्या सिंगल क्रोशेला स्लिप स्टिच करून हा राऊंड आपण कंप्लीट करूया. चेन 1. फोर्थ राऊंडसाठी म्हणजे चौथ्या राऊंडसाठी आपण पुन्हा इनक्रीजच करणार आहोत. ते कुठे बघूया. पहिल्या स्टिचमध्ये सिंगल क्रोशे, दुसऱ्या स्टिचमध्ये सिंगल क्रोशे आणि तिसऱ्या स्टिचमध्ये SC इनक्रीज म्हणजे एका स्टिचमध्ये 2. पुन्हा सिंगल क्रोशे सिंगल क्रोशे आणि नेक्स्ट सिंगल क्रोशे इनक्रीज. याचप्रमाणे आपण थ्रू आउट राऊंड करणार आहोत. सिंगल क्रोशे सिंगल क्रोशे सिंगल क्रोशे इनक्रीज. टोटल आपले 28 सिंगल क्रोशेस होतील. इथे भेटूयात. चौथा राऊंड आपला इथे कंप्लीट होतो आहे. पहिल्या सिंगल क्रोशेला स्लिप स्टिच करून राऊंड कंप्लीट. पाचव्या राऊंडसाठी पुन्हा चेन 1. आता इथून पुढचे जे रोज आहेत तिथे आपल्याला इनक्रीज करायचं नाहीये. हे 28 सिंगल क्रोशेस आत्ता झालेले आहेत. पाचव्या राऊंडमध्ये फक्त एक सिंगल क्रोशेस आपण प्रत्येक स्टिचमध्ये करणार आहोत. म्हणजे टोटल पुन्हा 28 सिंगल क्रोशेस होतील. एक सिंगल क्रोशे प्रत्येक स्टिचमध्ये, कुठेही इनक्रीज करणार नाही आहोत. याचप्रमाणे आपण 5वा राऊंड कंप्लीट करूयात. याप्रमाणे आपला 5वा राऊंड कंप्लीट झाला. स्लिप स्टिच करून राऊंड कंप्लीट. आता हा 5वा झाला. याचप्रमाणे आपल्याला 6 7 8 9 याप्रमाणे 14व्या राऊंड पर्यंत आपल्याला 28 सिंगल क्रोशेस करायचे आहे. प्रत्येक वेळेला स्लिप स्टिच, चेन 1 आणि प्रत्येक स्टिचमध्ये एक असे आपले आणखीन 14व्या राऊंड पर्यंत रोज होतील. ते पुन्हा आपण करून घेऊयात आणि 14 राऊंड झाल्यानंतर आपण भेटूयात.
याप्रमाणे मी इथे 14 राऊंड्स करून घेतलेले आहेत. स्लिप स्टिच करून आपण राऊंड कंप्लीट करूया. चेन 1 आणि साधारण एक 10 ते 12 सेंटीमीटर ठेवून मग आपण यान कट करणार आहोत, कारण आपल्याला हे टुलिपचे जे वरचे जे तोंड आहे, माउथ जे आहे, ते बंद करण्यासाठी आपल्याला यान लागणार आहे. म्हणून आपण हे एवढं ठेवून मग कट केलेलं आहे. ठीक आहे. याप्रमाणे आपलं छोटं पॉकेट किंवा एक छोटीशी हॅट तयार झाली. आता आपल्याला याच्यामध्ये ही जी क्राफ्ट वायर आहे स्टेम साठीची, ही आपल्याला इन्सर्ट करायची आहे. साधारण 30 सेंटीमीटर इतकी ही क्राफ्ट वायर, की ज्याला ऑलरेडी ग्रीन टेप लावलेला असतो, ती मी घेतलेली आहे. आणि ती आपण खालच्या साईडने आतमध्ये इन्सर्ट करूयात, किंवा तुम्ही असं रिव्हर्स जरी केलं तरी चालेल. साधारण 1 सेंटीमीटर वर ठेवायचं आहे. आणि इथे आपल्याला हॉट ग्लू गनने ही क्राफ्ट वायर आपल्या टुलिपच्या पॉकेटवर फिक्स करून घ्यायची आहे. हॉट ग्लू गन वापरली की हे निसटणार नाही. याप्रमाणे. आणि थोडंसं ड्राय झालं की मग हे पुन्हा आपण ओरिजिनल पोझिशनला, म्हणजे आपल्या प्रॉपर साईडला आपण घेऊयात. लगेच आपण याच्या आतमध्ये फायबर फिल जे आहे ते भरणार नाही आहोत. थोडंसं ड्राय होऊ द्यायचं. हे ड्राय झालेलं आहे. आता याच्या आतमध्ये आपण हे फायबर फिल जे आहे ते आपण भरूया. याप्रमाणे. आणि हे जे टुलिपचं जे तोंड आहे ते आपण सीव करायचं आहे. त्यासाठी आपण इथे या टेल एंडमध्ये आपली जी निडल आहे ती इन्सर्ट करूयात. ही डार्निंग निडल घेतली आहे. या निडलचे जे तोंड असते ते मोठे असते. सिमेट्रिक करून घ्यायचं आहे. अंदाजे सुद्धा तुम्ही हे सिमेट्रिक करू शकता, म्हणजे असं फोल्ड केलं तर ते इव्हनली आपल्याला हाफ आणि हाफ दिसायला हवंय. किंवा जर तुम्ही काउंट करत असाल तर या साईडने 14 नंबरच्या स्टिचमध्ये आपण इन्सर्ट करूयात आपली निडल. याप्रमाणे 1-2 वेळेला आपण इथे स्टिच करून हे टाईट करून घेऊयात. आता मधून अपोजिट साईडला जाऊयात, खालून. आणि पुन्हा त्याच्या अपोजिट साईडला बाहेरून निडल घालून आपण या साईडने देखील टाईट करूयात. याप्रमाणे. आणि एक्स्ट्राचे जे हे टेल एंड्स आहेत ते पुन्हा आपण खालच्या साईडला इन्सर्ट करून इथे कट करायचं आहे. याप्रमाणे आपले टुलिप तयार झाले. आता आपण लीफ बघूयात. ग्रीन कलरची यान मी घेतलेली आहे लीफ बनवण्यासाठी. स्लिप नॉटने सुरुवात करायची आहे. आणि स्लिप नॉट करून आपल्याला 28 चेन्स करून घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 याप्रमाणे 28 करून घेऊयात. 28 चेन करून घेतलेल्या आहेत. आता ही जी थिन क्राफ्ट वायर जी मिळते, खास लीफसाठी आपल्याला ही शॉपमध्ये मिळते. ही याप्रमाणे मोल्ड पण होते. आपलं लीफ एक स्टर्डी राहण्यासाठी, एक प्रॉपर शेप मिळण्यासाठी आपण ही यूज करणार आहोत. तर ती ह्या लास्ट
जी आत्ता आपण 28 नंबरची स्टिच केली, चेन केली, त्याच्यामध्ये आपण इन्सर्ट करूयात याप्रमाणे. आणि या क्राफ्ट वायरसह आपण पुढच्या स्टिचेस करणार आहोत. हे फोल्ड करून घ्यायचं याप्रमाणे. किती लागतं ते आपण बघूयात आणि नंतर आपण इथे कट करू शकतो. आता नेक्स्ट स्टिचपासून म्हणजे ह्या 28 नंबरच्या चेनमध्ये आपण क्राफ्ट वायर टाकली, त्याच्यानंतरच्या स्टिचमध्ये आपण आणि ही क्राफ्ट वायर ही देखील आपण स्टिचमध्ये आता घेणार आहोत. सिंगल क्रोशे, नेक्स्ट स्टिचमध्ये हाफ डबल क्रोशे, त्याच्यानंतर पुढच्या 18 स्टिचेसमध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे. प्रत्येक स्टिचमध्ये एक डबल क्रोशे, याप्रमाणे 18 डबल क्रोशेस. क्राफ्ट वायर सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. एक डबल क्रोशे, याप्रमाणे आपण 18 करून घेऊयात. 18 डबल क्रोशेस करून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट स्टिचमध्ये हाफ डबल क्रोशे आणि पुढच्या 3 स्टिचमध्ये पुन्हा हाफ डबल क्रोशेस, म्हणजे टोटल 4 हाफ डबल क्रोशेस. नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशे, नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशे आणि लास्ट स्टिचमध्ये 3 सिंगल क्रोशेस. 1 2 आणि 3 याप्रमाणे. ही जी मधली जी स्टिच आहे ती आपण मार्क करूयात, कारण तो एक सेंटर असेल आपल्या लीफचा. तर त्यासाठी असा यांचा तुकडा घेतलात तरी चालेल किंवा प्रॉपर मार्कर यूज केलात तरी चालेल. जस्ट एक मार्किंग करण्यासाठी मी यांचा जो लेफ्ट ओव्हर तुकडा होता तो घेतला आहे. याप्रमाणे तो जस्ट इथे इन्सर्ट करायचा की मला कळेल की तो सेंटर आहे. पुढचा राऊंड करताना आपल्याला सेंटर लक्षात येईल. इथे आपण ही यान जी आहे टेल एंडची आणि क्राफ्ट वायर ती आपण इथे फोल्ड करूयात. आणि आत्ता जे या साईडला केलं तेच आपल्याला पुन्हा अपोजिट साईडला दुसऱ्या साईडला रिपीट करायचं आहे. ते कसं बघूयात. एक सिंगल क्रोशे, नेक्स्ट स्टिचमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, नेक्स्ट 4 स्टिचमध्ये हाफ डबल क्रोशे, 1 2 3 4. नेक्स्ट 18 स्टिचमध्ये डबल क्रोशेज, 1. याप्रमाणे आपण 18 डबल क्रोशेज करून घेऊयात. 18 डबल क्रोशेज झाल्यानंतर पुन्हा एक हाफ डबल क्रोशे, नेक्स्ट स्टिचमध्ये सिंगल क्रोशे आणि जिथे आपण क्राफ्ट वायर इन्सर्ट केली होती तिथे स्लिप स्टिच करून हा राऊंड आपण कंप्लीट करूयात. इथे साधारण 2 सेंटीमीटर सोडून मग आपण इथे क्राफ्ट कटरने इथे कट करू शकतो, वायर कटरने. याप्रमाणे चेन 1, सिंगल क्रोशे आणि लीफच्या सेकंड राऊंडमध्ये इथे प्रत्येक स्टिचमध्ये एक एक सिंगल क्रोशे करणार आहोत. कॉर्नर स्टिचमध्ये काय करायचं म्हणजे जिथे आपण यांचा तुकडा लावलेला आहे, मार्कर लावलेला आहे, तिथे काय करायचं ते आपण
इथे आल्यावरती बघूयात. इथपर्यंत आपण सिंगल क्रोशेस करून घेऊयात. इथपर्यंत आपण सिंगल क्रोशेस केलेले आहेत. यांचा तुकडा आता काढूयात आणि तिथे सिंगल क्रोशे, चेन 1 आणि पुन्हा तिथेच सिंगल क्रोशे करूयात. एक छोटंसं इथे पिकोट तयार होतं, म्हणजे सेंटर ऑफ लीफ आपल्याला एक प्रेझेंटेबल इथे दिसतं. ठीक आहे. आणि पुन्हा कंटिन्यू आपण सिंगल क्रोशेस अपोजिट साईडला सुद्धा इथे करणार आहोत. याचप्रमाणे आपण इथे एंड पर्यंत करूयात आणि इथे भेटूयात. याप्रमाणे आपण सिंगल क्रोशेस केले. पहिल्या सिंगल क्रोशेला स्लिप स्टिच करून थोडीशी यान ठेवून मग आपण यान कट करणार आहोत आणि या भोवती आपण थोडीशी अशी गुंडाळून घेणार आहोत, म्हणजे हे थोडंसं आपलं कव्हर होईल क्राफ्ट वायर. आणि दोन्ही तारेच्या मधून घेऊन आपण हे टाईट करणार आहोत. हे नंतर आपण ज्या वेळेला मेन या क्राफ्ट वायरला मोठ्या स्टेमला आपण लावणार आहोत त्यावेळेला हे कट करूयात. याप्रमाणे आपलं हे टुलिप आणि हे लीफ तयार झालं. आता आपल्याला इथे ग्रीन यान लावायची आहे आणि मग लीफ अटॅच करायचे. ते कसं बघूयात. याप्रमाणे आपलं टुलिप घेतलेलं आहे आपण. इथे साधारण 1 ते 2 सेंटीमीटर इथे ठेवायचं खाली, कारण याला सपोर्ट आपण कुठला लावत नाही आहोत. आणि जस्ट आपण राऊंड करत जायचं आहे. सुरुवातीला इथे टाईटली रॅप करायचं आणि आपण ही जी क्राफ्ट वायर आहे ती जस्ट रोल केली तर यान त्या क्राफ्ट वायर भोवती आपली रॅप होणार आहे. आणि आपलं लीफ जे आहे ते साधारण इथे लावणार आहोत. म्हणजे साधारण मी 10 ते 12 सेंटीमीटर झाल्यानंतर मग आपण इथे लीफ लावणार आहोत. बघूयात कसे ते. इथे आता आपलं आपण लीफ घेऊया आणि आपण जी थिन वायर जी सोडली होती ती आपण मोठ्या क्राफ्ट वायरला अटॅच करून इथे टाईटली रॅप करायचं आहे आणि मग आपलं रॅपिंग कंटिन्यू करायचं आहे. याप्रमाणे आपण शेवटपर्यंत करूयात. इथपर्यंत. इथे एंडला शेवट करण्यापूर्वी आपण इथे ग्लू करणार आहोत, कारण हे स्टिक परमनंटली स्टिक व्हावं म्हणून. आणि मग एंडिंगला रॅप करायचं आहे. याप्रमाणे इथे कट करूयात. इथे पुन्हा ग्लू लावूयात शेवटी. याप्रमाणे आपलं टुलिप तयार झालं. याचप्रमाणे इथे वेगवेगळ्या कलर्सचे टुलिप केलेले आहेत. छानपैकी टुलिपचा बुके आपण आपल्या फ्लॉवर पॉटमध्ये ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.